हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे कृष्ण। सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे आजच्या या अध्ययन वर्गामध्ये। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौर निताई यांना साष्टांग दंडवत, श्रीला प्रभुपाद यांच्याही चरणी साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून या अध्ययन वर्गाला सुरुवात करते। श्री गुरु महाराज आपले जे आहेत जयपताका स्वामी महाराज यांच्याही चरणी माझा साष्टांग दंडवत। हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम राम। तर आपण मला वाटतं 2.20 अध्याय आपण पूर्ण केला. 20 अध्याय आपला पूर्ण झाला, बरोबर? येस, 20 श्लोक पूर्ण झाला. 20 श्लोक पूर्ण झालाय. पूर्ण नाही झाला, अर्धवट झाला आपला. अर्धवट झालाय. ठीक आहे, आपण त्याच्यावर पुन्हा थोडस. मुख्य म्हणजे हे जे सगळे श्लोक आहेत या सगळ्या श्लोकांमध्ये आत्म्याविषयी सर्व सांगितलेले आहे, आत्म्याचे गुणधर्म सांगितलेले, जे पुढेही काही श्लोकांमध्ये आपण जाणणार आहोत. कारण भगवंत आता अर्जुनाला जे ज्ञान देत आहेत, कारण अर्जुनाच्या मनात करुणा दाटून आली आहे आणि अर्जुनाच्या मनातला हा जो काही विचार आहे, कारण जसं आपण म्हटलं एक उत्तम आध्यात्मिक गुरु याविषयी आपण सुरुवातीला जाणलं, जे टप्प्याटप्प्याने जात आहेत. भगवंताने खूप सुंदर असं टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टींचं विश्लेषण केलेलं आहे आणि सगळ्या गोष्टी अतिशय सुरेखरित्या अर्जुनाला समजावून सांगितल्या, ज्या प्रभुपादांनी आपल्यापर्यंत खूप सुंदर आणि सुलभरित्या पोहोचवलेल्या आहेत. आणि इथे भगवंत एक उत्तम आध्यात्मिक गुरु, म्हणजे जसं म्हटलं की उत्तम गुरु हे काय आहेत, हे आपल्याला भगवद्गीतेमध्ये दिसते की एक उत्तम गुरु आणि शिष्याचं नातं फुलतंय. तर त्या गुरुनी फक्त ऐकून घेतलेलं आहे पहिल्या अध्यायात आणि आता त्या ज्ञानाला सुरुवात केली की काय आहे आपल्या शिष्याच्या मनात आणि काय हा गोंधळ माजलेला आहे आणि कसं मन सैरभैर झालेलं आहे. आणि असं हे सैरभैर झालेलं मन की अव्यवसायात्मिक बुद्धी झालेली आहे, त्या बुद्धीला फाटे फुटलेले आहेत आणि ते मन सैरभैर धावतंय, ज्याच्या पुढेही आपण काही चर्चा करणार आहोत. मन याविषयी 6व्या अध्यायात भगवंतांनी सांगितले की मन चिंती ते वैरी न चिंती. तर पुढे जाऊन आपण निश्चितच त्याच्याविषयी जाणणार आहोत. तर आत्ताच्या मनामध्ये जो काही अर्जुनाच्या मनामध्ये जो काही कल्लोळ झालेला आहे विचारांचा आणि त्याचं मन असमंजस, त्याचे विचार असमंजस झालेले आहेत, तिथे तो भगवंतांना म्हणतोय की कार्पण्य दोषोपहत स्वभावा पृच्छामि त्वाम सर्व धर्म समूढ चेता यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां प्रपन्न. की पूर्णपणे शरण गेलेला आहे भगवंतांना आणि शिष्यत्वम शाधिम्याम मामताम प्रपन्यम, की मी पूर्णपणे तुम्हाला शरण जातोय आणि मला तुम्ही आता निश्चित काय ते सांगा. कारण मनात गोंधळ साजलेला आहे, त्याच्यामुळे समजत नाहीये की काय करावं. युद्ध करावं असं तर वाटतंय, कारण नक्कीच युद्ध करायला हवंय. कुठेतरी स्वतःचं अस्तित्व आणि ज्या प्रकारे ज्या गोष्टींनी कौरवांनी कशा प्रकारे सहनशीलतेचा अंत बघितलाय पांडवांच्या आणि द्यूतामधून म्हणू नका की प्रत्येक वेळी जी काही प्राणघातक हल्ले केलेले आहेत आणि या सगळ्यामधून जाता जाता शेवटी भगवंत प्रत्यक्ष सुद्धा मध्यस्थी करतायत हो. पण त्या विनाशकाले विपरीत बुद्धी असलेल्या दुर्योधनाच्या मनात काहीही, म्हणजे म्हणतो ना की कुठलेच काही विचारांचं तिथे हेच नाहीये, कारण तिथे चांगल्या विचारांना कुठे जागाच नाहीये. त्याच्यामुळे पुढचा विचार तर दूरच राहिला, कारण मग जिथे भगवंत प्रत्यक्ष, जे भगवंत कोण आहेत याचा सुद्धा त्याला पत्ता नाहीये, कारण ज्यांना तो पूर्णपणे त्या साखळदंडांमध्ये जखडतो आहे असा दुर्योधन आहे. इथे हे उत्तम उदाहरण अतिशय की विनाशकाले विपरीत बुद्धी स्वतःसाठी स्वतः खड्डा खणतोय
आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्या ज्या धृतराष्ट्राला आपण सुरुवातीच्या पहिल्या अध्यायात बघितलं आणि आताही आपण संजय जेव्हा सांगतोय, मनामध्ये नुसती शंकेची पाल चुकचुकतीये हो आणि मनामध्ये नुसतं कपट आहे. कारण की आपल्या मुलांना राज्य कसं मिळावं, ही फक्त एक धारणा आहे मनामध्ये आणि म्हणूनच कुठेतरी पहिल्याच श्लोकापासून त्यांनी ते दर्शवलेलं आहे. आणि म्हणून अर्जुनाच्या मनामध्ये हाच अर्जुन जो स्वतःच्याच भावाचा मुलगा आहे, धृतराष्ट्रांच्या भावाचा पांडूचा मुलगा आहे आणि म्हणून जेव्हा कौंतेय म्हटलेलं आहे त्याला आणि त्याचप्रमाणे त्याला भारतही म्हटलेलं आहे. कारण आईकडूनही जे काही संस्कार आलेत आणि आईकडूनही जे शौर्य आहे आणि वडिलांकडून पण जे शौर्य आहे, अशा भरताला आणि अशा अर्जुनाला की जो कुंतीचा पुत्र आहे, कुंती मातेचा पुत्र आहे आणि अशा कुंतीच्या पुत्राला भगवंत म्हणतायत, की सुरुवातीला सुद्धा सांगताना, की "हे तुला शोभत नाहीये. एक क्षत्रिय आहेस आणि एका क्षत्रियाला याच्या पलीकडे जाऊन अपमान कुठलाच असू शकत नाही." कारण तिथून युद्धातून पळ काढणं हा सगळ्यात मोठा, की शत्रूंनी निंदा करणं आणि हेच निंदनीय आहे शत्रूकडून. आणि म्हणूनच कुठेतरी तिथे स्वतःहून ही अशा प्रकारे भगवंतांनी त्याच्या विचारांना जी धारणा दिलेली आहे, विचारधारा जी त्याची बदलवायला बघतायत. म्हणून उत्तम आध्यात्मिक गुरु हेच करतो, की ज्याच्या मनामध्ये, की मनामधल्या विचारांना योग्य धारा देणं आणि त्या विचारांना सगळ्या दृष्टिकोनातून जसं मी म्हटलं, की जसं आपण म्हणतो, की शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक या 360 अंशाच्या कोनातून, की त्या विचारांचं सगळं पडताळून कारण जसं मग तुम्ही म्हणाल, की फक्त जर एखादी सायकॉलॉजिस्टकडे गेलो किंवा आता आता हल्लीच्या आपण ज्या अ, सोहाऊ, सो कॉल्ड म्हणतात ना, की या ट्रेंडमध्ये आणि आपण म्हणजे संघर्षातनं प्रत्येकच मनुष्य जातोय. पण आपण बघतोय, की खूप कमी पेशन्स म्हणजे आता पुढच्या जनरेशनला तर मला असं वाटतं ज्याची नितांत गरज आहे म्हणून आम्ही 16 ते 25 ही खूप व्हल्नरेबल बॅच म्हणतो आणि ती बॅचच खूप दुर्दैवाने ऑनलाईन त्याला आता खूप कमी प्रतिसाद मिळतोय. पण अतिशय गरज आहे. ज्या ज्ञानाची अतिशय गरज ज्या पिढीला आहे. कारण इतकं मन सैरभैर आणि इतकं एक्सपोजर आहे हो. कारण कुठेतरी त्या मनाला निश्चिंतता आणि योग्य मार्ग मिळणं कारण ती डायरेक्शन इतकी महत्वाची आहे. आणि म्हणून आपण म्हणतो ना, की इतक्या-इतक्या गोष्टी अशा हव्या आहेत हो. एका चुटकीनिशी गोष्टी हव्या आहेत आणि पेशन्स नाहीये. ती ती नकारात्मकता पचवण्याची तेवढी ताकद नाहीये. त्याच्यामुळे मग डिप्रेशन ठीक आहे, मनाचं अहो जिथे शरीराला रोग होतो, तिथे मनाला होणारच आहे. आणि मनाला होणारा रोग म्हणजे मनाला कुठेतरी जे म्हणतो ना आपण वाईट विचारांनी ग्रासलं जातं, हे सगळं सगळं अपेक्षित आहे. परंतु तिथे कुठेतरी त्या विचारांना, योग्य विचारांना, विचारांची अत्यंत नितांत गरज आहे. आणि म्हणून मग जिथे या गुरूंकडून अर्जुन जिथे जसं ज्ञान घेतो आहे, तसं हे ज्ञान या पिढीतील प्रत्येकाला खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं प्रत्येकालाच. म्हणजे मी प्रत्यक्ष या पिढीचं उदाहरण देते कारण आत्ता जे काही आपण बघतो आहोत आणि स्पेशली लॉकडाऊनच्या पिरियड नंतर कोरोनाच्या या भयंकर अशा काळाला तोंड दिल्यानंतर आता आपण जीवन खरंच जगायला म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक मनुष्याला जीवनाचा खूप पैलू एक वेगळा कळला असेल आणि त्याचं महत्त्व आणि त्याचं आपण म्हणतो ना, की त्याची जी व्हॅल्यू आहे ना, ती खूप कळली आहे हो. भगवंतांनी दिलेला हा देह आहे, हा देह सुद्धा आपला नाहीये हो शेवटी. तो सुद्धा भगवंतांचा आहे. कशाचा तुम्ही एवढा अहंभाव कशाचा करता? म्हणजे खूप खूप डायरेक्शन्स आहेत. मी म्हणून पुढच्या अध्यायांमध्ये काही शिरेन, पण त्याच्या आधी मी स्वतःला थोडंसं रिस्ट्रिक्ट करून आत्ता फक्त या गोष्टींवर केंद्रित होते, की आत्ता अर्जुनाच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या, की तू शरीर नाही आत्मा आहेस. आणि म्हणून या आत्म्याचे गुणधर्म काय आहेत? आणि हा आत्मा कशाप्रकारे अविनाशी आहे. शरीर हे नश्वर आहे, पण आत्मा हा अविनाशी आहे. देहिनोऽस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यती. धीर मनुष्य फक्त या बदलांना कुठेही डगमगत नाही. आणि तशाच प्रकारे तुला व्हायचंय. कारण तुला त्या आत्मसाक्षात्कारी भावनेपर्यंत पोहोचायचंय. तू शरीर नसून तू आत्मा आहेस आणि म्हणून तुला या आत्म्यांना मारता येणारच नाही. तुझी धारदार शस्त्र सुद्धा या आत्म्यांना मारू शकत नाही. तू फक्त शरीरांना मारणार आहे, ज्यांना मी आधीच मारलेलं आहे. तू फक्त निमित्त होणार आहेस. तुझी ही जी काही धनुष्य, बाण, शस्त्र जी आहेत, ती फक्त एक इन्स्ट्रुमेंट आहे, फक्त एक निमित्त आहे आणि म्हणूनच तू ती काळजी करूच नको. अशा प्रकारे आत्म्याला जन्म नसल्यामुळे त्याला भूत, वर्तमान, भविष्यही नाही. आत्मा हा सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन अर्थात ज्याचा जन्म झाला आहे, अशी इतिहासातही नोंद नाही. कारण जन्म कुणाचा होतो? शरीराचा जन्म. कारण शरीर मृत पावतं.
म्हणून इथे दिलंय शरीराच्या प्रभावाखाली आपण आत्म्याच्या जन्माचा इतिहास वगैरे शोधत असतो, पण तसं नाहीये. शरीराप्रमाणे कोणत्याही काळी आत्मा, कारण तो देह बदलतोय, तो देह बाल्यावस्थेपासून वृद्धावस्थेपर्यंत जातोय, पण जर बघाल तर तो आत्मा हा अविरतपणे नुसता प्रवास करतोय त्या शरीरामधून. आणि जीर्ण देह झाला की त्याला टाकायचं आणि दुसरा देह धारण करायचा. हे आत्म्याला माहिती. आणि म्हणून तो आत्मा निश्चितच मरणार नाहीये. आत्म्याला कापलं जात नाही. पुढे जाऊन आपण त्याची अजून अ, गुणधर्मही बघणार आहोत. आणि म्हणून इथे या आत्म्याची वैशिष्ट्य दिलेली आहेत आणि बऱ्याच ठिकाणी याचे उदाहरणं म्हणजे याचे संदर्भ दिले आहेत. जसं कठोपनिषदामध्ये मी म्हटलं, की शरीररूपी या देहावरती आत्मा आणि परमात्मा असे 2 पक्षी बसलेले आहेत. म्हणजे ही जी चेतना आहे जसं सूर्याप्रमाणे, की सूर्य सगळ्या जगाला, सगळ्या पृथ्वीतलावर प्रकाश देतो आहे, त्याचप्रमाणे या शरीरामधला हा आत्मा जो एकास 10,000 इतका सूक्ष्म आहे. केसाच्या टोकाच्या एकास 10,000 की त्याचे 100 भाग करून पुन्हा 100 भाग केले जातील. अशा प्रकारे 100 गुणिले 100 एकास 10,000 इतक्या भागा इतका तो सूक्ष्म आहे, जो आपल्या नुसत्या डोळ्यांना दिसणं शक्य नाही. परंतु तो आत्मा आपल्या शरीरामध्ये चैतन्य पसरवत असतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे हा आत्मा हा अविनाशी आहे, चिरंतन आहे. असे या आत्म्याचे गुणधर्म आपण ऐकलेले आहेत आणि हेच या आधीच्या श्लोकात आपण जाणलं. तर पुढच्याही काही श्लोकांमध्ये आपण आत्म्याविषयीच जाणणार आहोत. वेदाविनाशिनं नित्यं य एनमव य एनमजमव्ययम् कथं स पुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम्. हरे कृष्ण. कोणी वाचायचंय का कुणाला? इशिता माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे पार्थ, जो व्यक्ती जाणतो की आत्मा हा अविनाशी, शाश्वत, अजन्मा आणि अव्ययी आहे, तो कुणाला कसा मारेल किंवा कुणाला कसा मारविल? तात्पर्य: प्रत्येक गोष्टीची स्वतःची अशी उपयुक्तता असते आणि जो मनुष्य पूर्ण ज्ञानात स्थिर झाला आहे, तो त्या वस्तूचा उपयोग कसा व कुठे करावा हे जाणतो. त्याचप्रमाणे हिंसेचीही उपयुक्तता असते आणि हिंसेचा उपयोग कसा करावा हे ज्ञानी व्यक्तीवर अवलंबून असते. जर खुनाबद्दल अपराधी असणाऱ्या एका व्यक्तीला न्यायाधीशाने मृत्यूदंडाची शिक्षा फर्मावली, तर त्यासाठी न्यायाधीशाला दोषी ठरवता येत नाही, कारण तो न्यायसंहितेनुसारच दुसऱ्या व्यक्तीला शिक्षा फर्मावतो. खुनी व्यक्तीला देहांताची सजा देण्यात यावी याची पुष्टी मनुसंहितेत करण्यात आलेली आहे. कारण असे केल्यामुळे त्याने पूर्वजन्मी केलेल्या महापापांबद्दल त्याला दुःख भोगावे लागणार नाही. म्हणून खुनी मनुष्याला राजाने केलेली फाशीची शिक्षा ही वस्तुतः हितकारकच आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण जेव्हा अर्जुनाला युद्ध करण्याची आज्ञा देतात, तेव्हा निश्चितपणे जाणले पाहिजे, की या प्रकारची हिंसा ही उच्च प्रतीच्या न्याय प्रदानासाठी आहे. यासाठीच अर्जुनाने त्यांच्या आज्ञेचे पालन केले पाहिजे. श्रीकृष्ण प्रित्यर्थ युद्धकर्म करताना केलेली या प्रकारची हिंसा ही मुळी हिंसा नाहीच. कारण कोणत्याही परिस्थितीत मनुष्य अर्थात त्याचा आत्मा मारला जात नाही, हे अर्जुनाने योग्य रीतीने जाणले पाहिजे. म्हणून न्याय प्रदानासाठी तथाकथित हिंसा करण्यास अनुमती आहे. शस्त्रक्रिया ही रोगी व्यक्तीला मारण्यासाठी नसून त्याला स्वस्थ करण्यासाठी असते. म्हणून श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार अर्जुनाने केलेले युद्ध हे पूर्णपणे ज्ञानयुक्त आहे व त्यापासून पापाचे फळ भोगण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हरे हरे कृष्ण. कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे खूप सुंदर प्रकारे उपमा आपल्याला दिलेली आहे. हे जे काही युद्ध अर्जुन करतो आहे, हे भगवंतांनी दिलेली, म्हणजे ही श्रीकृष्णांप्रित्यर्थ युद्ध कर्म करताना केलेली ही या प्रकारची हिंसा ही हिंसा मुळी असूच शकत नाही. जर एखाद्या व्यक्तीने, जर आपल्याला खुनाबद्दल अपराधी असणाऱ्या एका व्यक्तीला न्यायाधीशाने जर शिक्षा ठोठावली, तर कारण ती अधर्माविषयी कुठेतरी त्याने पाप केलंय, कुठेतरी चुकीचं काम केलंय, तिथे तो न्यायाधीश बिलकुल काय म्हणतात ना, त्याला कुठल्याही प्रकारचा दोष देता येत नाही. कारण तो न्यायसंहितेनुसारच त्या व्यक्तीला शिक्षा फरमावत असतो. आणि इथेही अर्जुनाने भगवंतांच्याच
आज्ञेने हे युद्ध केलेलं आहे. हे अधर्माविषयीचं युद्ध आहे, अधर्माविरुद्धचं युद्ध आहे. इथे कुठेही हिंसा, पाप धरलंच जाणार नाही. जिथे त्याला ही पापी भावना मनामध्ये येते, ती पापी भावना येण्याची गरजच नाहीये. कारण श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार अर्जुनाने केलेलं युद्ध पूर्ण ज्ञानयुक्त आहे. कारण या युद्धाची गरज, नितांत गरज आहे. आपण पुढे जाऊन 4थ्या अध्यायामध्ये निश्चित बघणार आहोत. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. कारण या धर्माची स्थापना करण्यासाठीच भगवंत प्रत्येक युगामध्ये जन्म घेत आहेत. प्रत्येकाचा संदर्भ प्रत्येक अध्यायाशी आहे आणि कुठेतरी तो जोडला निश्चितच जातो. आणि म्हणूनच यापासून पापाचं फळ भोगण्याचा अर्जुनाला संबंधच येत नाही. कारण तो भगवंतांच्या हातातलं इन्स्ट्रुमेंट आहे, हो, साधन आहे. तो फक्त भगवंतांच्या आज्ञेचं पालन करतोय आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की पुढे जाऊन जे कर्म करायचंय, ज्या 3ऱ्या अध्यायात आपण कर्म, की हे कर्म तुला करायचंय, हे भगवंतां प्रित्यर्थ करायचंय. विष्णू प्रत्यर्थ जेव्हा एखादी यज्ञ कर्म केलं जातं ते निश्चितच विष्णूपर्यंतच पोहोचतं. आणि म्हणूनच अशा प्रकारे कुठल्याही फळाची अपेक्षा न करता, आणि इथे तर हा प्रश्न पापाचा, एस्पेशली इथे या संदर्भात आपल्याला बघायचंय की इथे पापाचं फळ भोगण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. कारण ती हिंसा धरलीच जात नाही. ते अधर्माविरुद्धचं युद्ध. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृहाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान् अन्यन्यानि संयाति नवानि देहि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. वाचू का? हा, वाचा मिळेल माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या इथले लाईट गेले होते म्हणून ते मला लिव्ह करायला लागले होते मी. हो, नाही नाही, ठीक आहे माताजी. बऱ्याचदा असा इश्यू होतो, काही काळजी नाही, हरकत नाही. अच्छा, वाचू करू का? सुरुवात? हा, मीनल माताजी वाचतायत माताजी, मग तुम्ही हो. पुढचा वाचा. ठीक आहे. ज्याप्रमाणे मनुष्य जुन्या वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याप्रमाणे आत्माही जुन्या आणि निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. तात्पर्य: अनुरूप आत्म्यांकडून होणारे शरीराचे स्थानांतर हे एक स्वीकृत तथ्य आहे. आधुनिक वैज्ञानिकांचा आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास नाही, तसेच त्यांच्या हृदयातून उगम होणाऱ्या शक्तीचे स्पष्टीकरणही देता येत नाही. पण अशा वैज्ञानिकांना सुद्धा शरीरात होणारे बदल, जे बाल्यावस्थेतून कौमार्यावस्था आणि कौमार्यावस्थेतून तारुण्यावस्था आणि पुन्हा तारुण्यावस्थेतून वार्धक्यावस्था अशा विविध अवस्थांमधून दिसून येतात, ते मान्य करावेच लागतात. वृद्धावस्थेत जो बदल होतो तो दुसऱ्या शरीरात संक्रमित होतो. याचे स्पष्टीकरण पूर्वीच एका श्लोकामध्ये करण्यात आले आहे. अनुरूप जीवात्म्याचे दुसऱ्या शरीरात होणारे संक्रमण हे परमात्म्याच्या कृपेमुळे शक्य होते. ज्याप्रमाणे एखादा मित्र दुसऱ्या मित्राची इच्छापूर्ती करतो, त्याचप्रमाणे परमात्माही अनुरूप आत्म्याची इच्छापूर्ती करतो. मुंडकोपनिषदात तसेच श्वेताश्वरोपनिषदात यासारख्या वैदिक साहित्यात आत्मा आणि परमात्मा यांची तुलना ही एकाच वृक्षावर बसलेल्या 2 मित्र पक्षांबरोबर करण्यात आली आहे. त्यापैकी एक पक्षी म्हणजे अनुरूप जीवात्मा वृक्षाची फळे खात आहे आणि दुसरा पक्षी श्रीकृष्ण आपल्या मित्राकडे केवळ पाहत आहे. गुणात्मक दृष्ट्या एकच असणाऱ्या या दोन्ही पक्षांपैकी एक पक्षी भौतिक वृक्षाच्या फळांनी मोहित होतो, तर दुसरा पक्षी आपल्या मित्राच्या हालचालींना केवळ साक्षी आहे. श्रीकृष्ण हे पाहणारे साक्षी पक्षी आहेत आणि अर्जुन हा फळे चाखणारा पक्षी आहे. जरी ते मित्र असले तरी त्यामधील एक जण स्वामी आहे आणि दुसरा सेवक आहे. आत्म्याचे या संबंधाबद्दल किंवा नात्याबद्दल होणारे विस्मरण हे त्याच्या एका वृक्षावरून दुसऱ्या वृक्षावर किंवा एका शरीरामधून दुसऱ्या शरीरामध्ये होणाऱ्या स्थानांतरास कारणीभूत ठरते. जीवात्मा भौतिक शरीररूपी वृक्षावर अत्यंत संघर्ष करीत असतो. ज्याप्रमाणे अर्जुन स्वेच्छेने उपदेशाकरता श्रीकृष्णांना शरण गेला, त्याप्रमाणे ज्या क्षणी एक पक्षी दुसऱ्या पक्षाचा परमश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकार करतो, तत्क्षणी तो कनिष्ठ किंवा गौण पक्षी
सर्व प्रकारच्या शोकातून मुक्त होतो. मुंडोकपनिषद 3.1.2 आणि श्वेताश्वरोपनिषद 4.7 या दोन्हीही या विधानाला पुष्टी देतात. समाने वृक्षे पुरुषो निमग्नो निशया शोचति मुह्यमानः जुष्टं यदा पश्यतन्यमीशमस्य महिमा नमीति भीतशोकः. जरी दोन पक्षी एकाच वृक्षावरती असले तरी झाडाची फळे चाखणारा पक्षी चिंता आणि खिन्नता यांनी पूर्णपणे ग्रस्त झालेला असतो. परंतु कोणत्याही रीतीने त्याच्या मित्राकडे म्हणजेच भगवंतांकडे तो ज्या क्षणी पाहतो आणि त्यांची महानता जाणतो, तत्क्षणी तो दुःखग्रस्त झालेला पक्षी सर्व चिंतांतून मुक्त होतो. अर्जुनाने आता त्याच्या नित्य मित्राकडे म्हणजेच श्रीकृष्णांकडे पाहिले आहे आणि त्यांच्याकडून तो भगवद्गीता जाणून घेत आहे. याप्रमाणे श्रीकृष्णांकडून श्रवण केल्यामुळे तो भगवंतांची परमलीला जाणून शोकातून मुक्त होऊ शकतो. या ठिकाणी भगवंत अर्जुनाला उपदेश देतात की त्याने आपले वृद्ध पितामह आणि गुरु यांच्या देहस्थित्यंतरामुळे शोक करू नये. त्यापेक्षा धर्मयुद्धात त्यांच्या शरीराचा वध करून विविध शारीरिक कर्मांच्या भोगातून त्यांना मुक्त करण्यात त्याने आनंद मानला पाहिजे. यज्ञवेदीवर किंवा योग्य रणभूमीवर जो मनुष्य आपले जीवन समर्पित करतो तो शारीरिक कर्मभोगातून तात्काळ मुक्त होतो आणि जीवनातील उच्चतर स्तरावर त्याची उन्नती होते. यास्तव अर्जुनाने शोक करण्याचे काहीच कारण नव्हते. हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुरेख असं तात्पर्य दिलेलं आहे प्रभुपादांनी आपल्याला आणि खूप सुरेख उदाहरण दिलेलं आहे. तर या उदाहरणाला नक्की आपण थोडंसं चर्चा करूया याची, की जे 2.13 ज्या श्लोकाची इथे उल्लेख केलेला आहे, जो मी मगाशी म्हटला, देहिनोस मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस तत्र न मुह्यति. म्हणूनच अशा बाल्यावस्थेतून की अनेक वैज्ञानिक तुम्ही बघाल तर म्हणजे ही जी आता इस्कॉन मध्ये सुद्धा अनेक डॉक्टर्स म्हणजे मी तर बघतेय की माझ्या 3-4 वर्षाच्या या संलग्नतेमध्ये आणि कनेक्शन मध्ये कितीतरी डॉक्टर्स आणि कितीतरी म्हणजे सायंटिस्ट असतील. आपण बऱ्याच जणांचं याविषयीचं मतही जाणतो. कारण भगवंतांपुढे म्हणजे शेवटी आपण म्हणतो की आपण ते साधन बनण्याचा प्रयत्न करू शकतो, पण त्यांच्या पुढे कोणीच श्रेष्ठ नाही. आणि हे मनुष्याने कबूल करणं हे खूप गरजेची गोष्ट आहे. तो जो ग्रॅटिट्यूड आहे तो अजूनही बऱ्याच जणांमध्ये दिसत नाही. कारण आपल्याला दिसतं की जो पुढे जाऊन आपल्याला जे जाणायचं आहे पुढच्या पॅरेग्राफ मध्ये म्हटलेलं आहे, पण इथे म्हणतायत की वैज्ञानिक सुद्धा शरीरात होणारे बदल कौमारात म्हणजे हे जे बदल होत जातात, हे बदल जे बाल्यामधनं कौमार्यमधनं वृद्धावस्थेमध्ये हे बदल कसे होतात, मग हे चैतन्य आहे. आणि आपण जसं मी म्हटलं की हे चैतन्य सगळ्या शरीरभर आहे हो. आणि ही जी चेतना आहे ही सगळ्या शरीरभर पसरलेली असते. जसं मी म्हटलं की मनुष्य मृत पावतो तेव्हा बॉडी म्हणायला 1 सेकंद पण लागत नाही हो. कारण त्याच्यातनं आत्मा निघून गेलेला असतो, प्राण निघून गेलेला असतो. आणि म्हणूनच इथे आपल्याला दिसतं की हा जो होणारा बदल आहे, आपण कितीही म्हटलं तरी बघा की 2ऱ्या-3ऱ्या महिन्यातनं शरीरात बदल झालाय म्हणून पुन्हा ते बाळ तान्हं होऊ शकेल का? नाही. खूप कठीण आहे ते. कसं पुन्हा त्याच अवस्थेमध्ये जाऊ शकणार? कारण ते शक्य नसणारी गोष्ट आहे. कारण त्या शरीरामध्ये बदल झालेले आहे. ते शरीर वाढते, ते शरीर नंतर मृत पावणार आहे. ते शरीर नश्वर आहे. आणि म्हणून ही अवस्था की नाही जाणू शकले अजून तिथपर्यंत कोणी जाऊ शकलं नाही. ज्या गोष्टीला की आपण म्हणतो की अनुरूप अशा जीवात्म्याचे दुसऱ्या शरीरात होणारे संक्रमण हे फक्त परमात्म्याच्या कृपेमुळे होत असतं. आणि म्हणूनच की असा या सूक्ष्म आत्म्याला अजूनही कोणी बघू शकलेलं नाहीये. आपल्या साध्या डोळ्यांनी कोणीही बघू शकत नाही. आणि म्हणून इथे सांगितल्याप्रमाणे की एक मित्र दुसऱ्या मित्राची इच्छापूर्ती करतो. ज्याप्रमाणे हा आत्मा आणि परमात्मा पुढे जाऊन जसं या कठोपनिषदामध्ये उपनिषदामध्ये म्हटलेलं आहे की याप्रमाणे शरीररूपी अशा या झाडावरती 2 पक्षी बसलेले आहेत. बघा आता की हा पक्षी म्हणजे जो काही आत्मा आहे आणि परमात्मा आहे.
मग हा आत्मा इतक्या भौतिकतेमध्ये रममाण झालेला आहे, की माझं सगळं आहे, मला हे हवंय, हिरे, मोती, माणके, पैसा, अडका सगळं, सगळं, सगळं मला हवंय आणि इतक्यात गुंतून गेलेला आहे. पण तो परमात्मा आहे ना, तो परमात्मा फक्त निरीक्षण करतोय. तो कुठेही इंटरफिअर करत नाहीये. कारण ही जी इच्छेची सूट दिली आहे ना, पुढे जाऊन म्हटलंय, ही इच्छापूर्ती करतोय तो. तो त्या आत्म्याची इच्छापूर्ती करतो आहे. आणि म्हणूनच हा परमात्मा ही अनुरूप आत्म्याची इच्छापूर्ती करतो. कारण त्या आत्म्याने त्या परमात्म्याकडे बघितलंच नाहीये हो. मुख्य म्हणजे जो मनुष्य शरीररूपी धारणेकडे जगतोय त्यांनी आत्म्यालाच बघितलं नाहीये. कारण पुढे जाऊन आपण जेव्हा एक सुंदर अशी आकृती बघणार आहोत, की मन, इंद्रिय, बुद्धी आणि तो आत्मा आणि मग आत्मा त्या आत्म्याचा जो म्हणजे ज्याचा अंश आहे तो परमात्मा. अशा प्रकारे जी इंद्रिय, बुद्धी आणि मन याच्यामध्ये जे मन गुरफटलेलं आहे. कारण सगळ्या भौतिकतेमध्ये मन हे गुरफटलेलं आहे. आणि म्हणून त्या आत्मिकतेवरच अजून विचार नाही केला जाते, तिथे त्या परमात्म्याचं स्थान तर जाणलेलंच नाहीये हो अजून. आणि म्हणूनच मग ज्यावेळेला गुणात्मक दृष्ट्या एकच असणाऱ्या या 2 पक्ष्यांपैकी एक पक्षी भौतिक वृक्षाच्या फळांनी मोहित होतो, तर दुसरा पक्षी हा आपल्या मित्राच्या हालचालींचा केवळ साक्षी आहे. कारण गुणात्मक दृष्ट्या आपण भगवंतांसारखेच आहोत, म्हणून आपण भगवंत नाही. हा द्वैतवाद हम्म. आहे. अद्वैतवादी लोक म्हणतायत, की आम्ही भगवंत होऊ शकतो, पण नाही. इथे जो अचिंत्य भेदाभेद ज्याचा मी आधीही उल्लेख केला होता, चैतन्य महाप्रभूंनी सांगितलंय, जे प्रत्यक्ष भगवंतांचा अवतार घेऊन या पृथ्वी तलावर आलेले होते. या कलियुगामध्ये 500 वर्षापूर्वी ज्यांनी हा महामंत्र आणलेला आहे, अशा चैतन्य महाप्रभूंनी सांगितलंय, की एकरूप होऊ शकत नाही. कारण जिथे गुणात्मक दृष्ट्या आपण एकच आहोत, तिथे परिमाणात्मक दृष्ट्या आपण एक नाही. एक ड्रॉप आणि अख्खा समुद्र, खारटपणा सेम आहे हो. खारटपणा त्या थेंबातही आहे आणि अख्ख्या समुद्रातही आहे. म्हणून तो अख्खा थेंब समुद्र बनू शकत नाही. आणि म्हणूनच हे ज्या क्षणी तो मित्र, तो आत्मा जेव्हा अनुरूप असा आत्मा ज्या क्षणी हे जाणतोय, ज्या क्षणी आत्म्याचे या संबंधाबद्दल किंवा नात्याबद्दल होणारे विस्मरण हे त्याच्या एका वृक्षावरून दुसऱ्या वृक्षावर किंवा एका शरीरामधून दुसऱ्या शरीरामध्ये स्थलांतर होण्यास कारणीभूत होते. याचं विश्लेषण असं आहे, की जिथे हा आत्मा परमात्म्याचा अंशच जाणत नाही, की परमात्म्याचा आपण अंश आहे हे ज्ञान तर त्याला नाहीच आहे, पण तो फक्त शरीररूपी धारणे बरोबरच संलग्न आहे. तिथे तो त्या कर्मांना स्वतःच म्हणून उपभोग घेतोय, की मी हे केलंय, माझं हे आहे, हे माझ्यामुळे आहे. तिथे कुठेच भगवंतांचं स्थान नाही. तिथे भगवंतांचं पूर्ण विस्मरण आहे. तिथे कृष्ण मिसिंग आहे पूर्णपणे आणि तिथेच तो मनुष्य, तिथेच तो जीवात्मा कुठेतरी त्या भौतिकतेमध्ये गुरफटतो आहे आणि तो एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरून तिसऱ्या फांदीवरून चौथ्या फांदीवर अशा या 84 लक्ष योनीतून जन्म घेत आहे. जर त्यांनी जाणलं की मी हा परमात्म्याचा अंश आहे आणि जे काही मी करतोय ते सर्वं कृष्णार्पणम, तिथेच तो सगळ्या या शोकातून मुक्त होऊ शकतो. त्या कर्मबंधनामधून मुक्त होऊ शकतो. पण ते ग्रॅटिट्यूड गरजेचं आहे. कारण जे काही माझं आहे ते भगवंतांमुळे आहे, भगवंतांपासून आहे. ही जी धारणा आहे ती मनामध्ये रुजणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच आपल्याला इथे जाणायचं आहे, की शेवटच्या पॅरेग्राफमध्ये भगवंतांनी सांगितले, जरी 2 पक्षी एकाच वृक्षावर असले, तरी झाडाची फळे खाणारा पक्षी हा चिंता आणि खिन्नतेमध्ये पूर्णपणे ग्रासलेला आहे. परंतु कोणत्याही रीतीने त्याच्या मित्राकडे म्हणजेच भगवंतांकडे तो ज्या क्षणी पाहतो आणि त्यांची महानता जाणतो, त्या क्षणी तो दुःखग्रस्त झालेला पक्षी सर्व चिंतांमधून मुक्त होतो. कारण जिथे माझं काही नाहीच आहे हो. जे आहे हा देह सुद्धा भगवंतांचा आहे. ही जेव्हा मनामध्ये धारणा होईल, तेव्हा माझं असं काय आहे, जे काही आहे ते भगवंतांसाठी आहे आणि जे काही करतोय ते भगवंतांसाठी करतोय. जेव्हा प्रत्येक कर्म हे भगवंतांना संतोष देण्याप्रित्यर्थ केलं जाईल, तिथे त्या कर्माच्या बंधनांमध्ये अडकायचा प्रश्नच येत नाही. सगळ्या शोकांमधून, चिंतांमधून निश्चित तो मुक्त होऊन त्या भगवत धामाच्या मार्गाला निश्चितच मार्गी होऊ शकतो.
आणि म्हणून इथे याप्रमाणे श्रीकृष्णांकडून श्रवण केल्यामुळे तो भगवंतांची परमलीला जाणून शोकातून मुक्त होऊ शकतो. अशा प्रकारे अर्जुनाला हे ज्ञान जे मिळते, भगवंत सांगतायत की वृद्ध पितामह गुरु यांच्या देहस्थित्यंतरामुळे तू शोक करू नकोस. ज्यांच्या शरीराचा वध करून त्यांच्या शारीरिक कर्मांच्या उलट त्यांच्या शारीरिक म्हणजे हे जे काही शरीर मनुष्याचं शरीर त्यांना त्यांच्या कर्मांमुळे लाभलंय. शेवटी हा सगळा कर्माचा खेळ आहे, जे आपल्याला 3ऱ्या-4थ्या अध्यायापासून जाणायचंय. कर्मयोगापासून हा सगळा आपण जाणतोय हा काय आहे? तर आपण कर्मयोगच जाणतो. कारण कर्मयोग आहे, भक्तियोग आहे आणि मग ज्ञानयोग आहे. आणि या कर्मालाच आपण सगळं जाणतो आहे. या कर्माचा सगळा हा पहिल्या 6 अध्यायांमध्ये आपण सगळा कर्माचा खेळ जाणतो. कारण जे काही आपल्याला जन्म मिळतायत, हे सगळे आपल्या कर्मापासून आहे. मनुष्य जे काही कर्म करतोय ते त्याला त्या 84 लक्ष योनींमधून फिरवतोय. पण ज्या क्षणी तो स्वतःला या कर्म बंधनातून मुक्त करेल, त्या क्षणी तो भगवत धामाला निश्चितच मार्गस्थ होईल. आणि म्हणूनच इथे जे शरीर यांना मनुष्य शरीर लाभलेलं आहे, त्या मनुष्य शरीरातून उलट तू त्यांना मुक्ती देतोयस. ही भावना तू मनामध्ये आण. यज्ञवेदीवर आणि रणभूमीवर जो मनुष्य आपलं जीवन समर्पित करतो, त्याला त्या शारीरिक कर्मभोगातून तात्काळ तो मुक्त होतो. कारण तिथे कुठेतरी तो जे काही गोष्ट करत असतो, तो भगवंतात प्रित्यर्थ करत असतो. म्हणून तुम्ही बघाल तर कुरुक्षेत्रावरती उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाला मोक्ष मिळालेला आहे फक्त भगवंतांच्या उपस्थितीने. मग ते कौरव असो नाही तर पांडवांमधले कुठलाही राजा असो, जे काही नारातीर्थी पडलेले सर्व राजे आहेत आणि कौरव आहेत, अगदी युधिष्ठिरापासून दुर्योधनापासून सगळ्यांना मोक्ष मिळालेला आहे. कारण कुरुक्षेत्रावर ऋषिकेश प्रत्यक्ष भगवंत तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये अगदी कौरवांना सुद्धा मोक्ष आहे. आणि म्हणूनच यास्तव अर्जुनाने शोक करण्याचं कुठलंही कारण नाही. आणि मग या आत्म्याचे अजून गुणधर्म सांगितलेले आहेत. नैनम छिन्नन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेद्यन्त्यापो न शोषयति मारुतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत, अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजविता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकविताही येत नाही. तात्पर्य: तलवारी, अग्निशस्त्रे, वर्षा अस्त्रे, चक्रीवादळ इत्यादी जीवात्म्याला मारण्यात असमर्थ आहेत. आधुनिक अग्निवर्षाव करणाऱ्या शस्त्रास्त्रांव्यतिरिक्त पूर्वीच्या काळी पृथ्वी, जल, वायू, आकाश इत्यादींपासून बनवलेली विविध प्रकारची पुष्कळ शस्त्रास्त्रे होती. आधुनिक युगातील अण्वस्त्रांची वर्गवारी सुद्धा अग्निशास्त्रांमध्ये केली जाते. परंतु प्राचीन काळी निरनिराळ्या प्रकारच्या भौतिक मूलतत्वांपासून बनविलेली इतरही शस्त्रास्त्रे होती. अग्निशस्त्रांचा प्रतिकार जलास्त्रांनी म्हणजे वरुणास्त्रांनी केला जात असे. पण अशी वरुणास्त्रे आधुनिक विज्ञानाला ज्ञात नाही. तसेच आधुनिक वैज्ञानिकांना पवनास्त्राचेही ज्ञान नाही. असे असले तरी आत्म्याचे कापून तुकडे करता येत नाहीत. तसेच विविध प्रकारच्या कितीही आधुनिक शस्त्रांद्वारे त्याचा संहारही होऊ शकत नाही. जीवात्मा केवळ अज्ञानामुळे कसा उत्पन्न झाला आणि नंतर तो मायाशक्तीने कसा प्रभावित झाला याचे स्पष्टीकरण मायावादी देऊ शकत नाही. व्यक्तिगत जीवात्म्याचे मूळ परमात्म्यापासून तुकडे करून त्यांना अलग करणे शक्य नाही. खरे तर व्यक्तिगत जीवात्मे हे परमात्म्यापासून नित्यच वेगळे असलेले अंश आहेत. जीवात्मे हे सनातन अनुरूप अंश असल्यामुळे ते मायाशक्तीने प्रभावित होणे साहजिकच आहे. ज्याप्रमाणे अग्नीच्या ठिणग्या गुणात्मक दृष्ट्या अग्नीप्रमाणेच असल्या तरी अग्नीपासून अलग झाल्यावर विझतात, त्याप्रमाणे जीवात्मेही भगवंतांच्या सान्निध्यातून विभक्त होतात. वराह पुराणात जीवात्म्यांचे वर्णन भगवंतांपासून वेगळे झालेले अंश असे केले आहे आणि शाश्वतरित्या हे जीवात्मे अंशच राहतात असे भगवद्गीताही एक मिनिट सांगते. पान चिकटलं गेलंय, सॉरी. नाही ठीक आहे.
हं. सांगते. आणि शाश्वतरित्या हे जीवात्मे अंशच राहतात असे भगवद्गीताही सांगते. म्हणून भगवंतांनी अर्जुनाला दिलेल्या शिकवणीवरून स्पष्ट होते की मायेतून मुक्त झाल्यानंतरही जीवात्म्यांचे स्वतंत्र व्यक्तिमत्व हे टिकून राहते. श्रीकृष्णांकडून ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर अर्जुन मुक्त झाला, परंतु तो श्रीकृष्णांशी कधीच एकरूप झाला नाही. हरे कृष्ण, हरे कृष्ण. खूप सुरेख असं वर्णन दिलेलं आहे इथे. हम्म. पुन्हा आत्म्याचं असं वर्णन दिलेलं आहे. नैनम छिंदन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेद्यन्त्यापो न शोषयति मारुता. की मग अग्नी, वायू किंवा जल आहेत की जसं आपण पूर्वीच्या काळी मग आपल्याला बऱ्याच चित्रपटांमध्ये आपण बघतो ही की जुनी जी काही युद्ध दाखवली जातात, इकडून अग्नी येतोय, मग तिकडून पाण्याचं शस्त्र, पाण्याचा बाण येतो. तर अशा या प्रकारचे युद्ध आपण बऱ्याच वेळेला आपल्याला टेलिव्हिजनवर जे या पिक्चर्स मध्ये आणि रामायण महाभारत सिरियल्स मध्ये दिसली आपल्याला. महाभारतमध्ये सुद्धा आपण बघितलंय, रामायणामध्ये आपण बघितलंय. तर अशा प्रकारे अशी ही जी शस्त्रास्त्र होती ही या पृथ्वी, अग्नी, जल, वायू आणि आकाश अशा या 5 जे तत्व आहेत त्या तत्वांनी बनलेली अशी ही वेगवेगळी शस्त्रास्त्र होती. परंतु ही शस्त्रास्त्र भरपूर होती आणि आधुनिक काळातील अग्निस्त्राला सुद्धा, अण्वस्त्रांना सुद्धा अग्निअस्त्रामध्येच कुठेतरी गणलं जातं. प्राचीन काळी निरनिराळ्या अशा भौतिक मूलतत्वांपासून बनवलेली अनेक शस्त्रास्त्र होती. अग्निशस्त्रांचा प्रतिकार जलास्त्रांनी केला जातो, वर्णास्त्रांचा आधुनिक विज्ञानाला पण वर्णास्त्र किती आधुनिक यांना माहिती नाहीयेत, अग्निअस्त्रच माहिती आहेत. तर अशा प्रकारचं या अस्त्रांविषयी माहिती दिलेली आहे. पण शेवटी कितीही ही अस्त्र अगदी अणकुचीदार असू दे, कितीही प्रभावी असू दे, ती त्या आत्म्याला ना कापू शकत, ना जाळू शकत, ना मारू शकत, ना तो आत्मा ओला होऊ शकतो, ना सुकू शकतो. कारण असा हा आत्मा आहे. हा आत्मा अविनाशी आहे. आणि हा जीवात्मा केवळ अज्ञानामुळे कसा, आता मायावादी लोकांबद्दल इथे काही सांगितलेलं आहे. मायावादी म्हणजे कोण, जे कृष्णाला मानतच नाही, तो ज्यांना भगवंतांवरच विश्वास नाही असे मायावादी. मग जसं मी म्हंटल ही जी माया आहे ना, ही माया ही भगवंतांचीच निर्मिती आहे. योग माया ही भगवंतांचीच आहे आणि मोह माया ही भगवंतांची आहे. पण हा या मोह मायेमध्ये त्यांच्या कर्माने तो गुरफटला गेलाय मनुष्य आणि त्याप्रमाणे त्याची कर्म आहेत की त्याला कृष्णाचं विस्मरण झालेलं आहे. आणि तो त्या मायाशक्तीने कसा प्रभावित झाला याचं स्पष्टीकरण तो मायावादी देऊच शकत नाही. कारण त्याला त्याचं ज्ञानच नसतं. हो, तिथे ज्ञानाचा अभाव आहे. व्यक्तिगत जीवात्म्याचं मूळ परमात्म्यापासून तुकडे करून त्याला अलग करणं शक्य नाही. कारण जीवात्म्याचं मूळ जसं आपण म्हणतोय की हा जीवात्मा जो आहे हा परमात्म्याचा गुणात्मक दृष्ट्या या परमात्म्यासारखाच आहे, परंतु परिमाणात्मक दृष्ट्या नाही. जसं या ठिणगीचं दिलेलं आहे, अग्नीच्या ठिणग्या या गुणात्मक दृष्ट्या या अग्नीच आहेत, पण म्हणून त्या भगवंतांपासून जर विभक्त झाल्या तर तेव्हा त्या विझू शकतात. कारण त्यांच्यातली जी शक्ती आहे, कारण आपण कितीही म्हटलं तरी कशा प्रकारे वराह पुराणामध्ये असं संदर्भ आहे, जीवात्म्यांचं वर्णन हे भगवंतांपासून वेगळे झालेले अंश असं केलेलं आहे आणि शाश्वतरित्या हे जीवात्मे अंशच राहतात. म्हणूनच हीच खरी फॅक्ट आहे की आपण भगवंतांपासूनचे ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः. कारण आपण भगवंतांपासूनचे अंश आहोत आणि आपण या मन आणि या इंद्रियांशी मिळून झगडतोय. आपण या देहरूपी भावनेशी निगडित आहोत आणि म्हणून भगवद्गीता सुद्धा तेच सांगते, जे 15व्या अध्यायातला जो श्लोक मी आता म्हटला. म्हणून भगवंतांनी अर्जुनाला जी काही शिकवण दिलेली आहे ती मायेतील मुक्त झाल्यावर या जीवात्म्यांचं स्वतंत्र व्यक्तिमत्व टिकू शकतं. हा जो जीवात्मा आहे ना, हा आत्मा या काम, क्रोध, लोभ, मध, मोह, मत्सर या सगळ्यामध्ये असा कुठेतरी गुरफटला गेलाय. तो त्या मोह मायेमध्ये गुरफटला गेलेला आहे आणि त्याला कारणं अनेक आहेत. कारणं अनेक असू शकतात. जसं आपण पुढे जाऊन ज्या 14व्या अध्यायामध्ये जाणणार आहोत, सत्व, रज आणि तम या 3 गुणांचा त्याच्यावर प्रभाव आहे आणि मग भगवंतांनी या 3 गुणांचे सुद्धा कशा प्रकारे काय अन्न खाल्ल्याने हे गुण तुझ्यामध्ये येतात हेही भगवंतांनी सांगितले. आणि म्हणून सात्विकता आणि त्याही पुढे जाऊन या गुणातीत व्हायचंय. जे भगवंत आहेत ते गुणातीत आहेत. कारण तिथे सात्विकते सुद्धा पलीकडे जाऊन जो निष्काम कर्म करतो आहे, जो कुठल्याही फळांची अपेक्षा न करता जो फक्त भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला दृढ करतो आहे, तो निश्चितच भगवत धामाला परत जाऊ शकतो. म्हणून ते गुणातीत होणं महत्वाचं आहे.
आणि म्हणून इथे जे अंश दिलेलं आहे, अंशात्मक दृष्ट्या आपण गुणात्मक दृष्ट्या या भगवंतांसारखेच आपलं अस्तित्व हे कायम वेगळं, हे निश्चितच वेगळं राहणार आहे. आपण कुठेही एकरूप होत नाही भगवंतांची. आणि म्हणून जी अद्वैतवादाची भावना मी सांगितली, त्या अद्वैतवादी, मग जे आपण निराकारवादी, मायावादी लोक हे मानतच नाहीत भगवंतांना. निराकारवादी आहेत, ते कुठेतरी त्या स्वरूपाला मानत नाहीत, पण निश्चित ते त्या मार्गावरती आहेत. त्यांनी ब्रह्मस्वरूपाला जाणलेलं आहे. परमात्मा स्वरूपापर्यंत सुद्धा हळूहळू पोहोचण्याची शक्यता आहे. कुठेतरी त्या पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. पण जे परमात्म्याचा अंश स्वतःला मानतायत ते गुणात्मक दृष्ट्या निश्चितच भगवंतांप्रमाणे आहेत. त्यांचं अस्तित्व हे नेहमीच वेगळं आहे. जसं मी आता म्हटलं, कारण तो आत्मा आणि परमात्मा हे दोन परममित्र आहेत हो. तो परमात्मा कुठेच इंटरफिअर करत नाहीये. पुढे जाऊन आपल्याला अध्ययन तेच जाणायचंय की परमात्म्याचा इंटरफिअरन्स कुठेच नाहीये. तो तुमच्यावर काहीही लादत नाहीये. अर्जुनावर सुद्धा त्याने स्वतःला लादलेलं नाहीये. अर्जुन हा पांडव आहे आणि तो दैवी स्वरूपानेच, तो दैवी प्रकृतीचाच आहे. त्यामुळे त्याने भगवंतांना कधीच जाणलेलं आहे. पण इथे तो सामान्य माणसाची, कारण भगवंतांची योजना आहे की अर्जुनाने कसं असमंजस व्हावं आणि कशा प्रकारे हा जो मनुष्य संघर्षामध्ये कुठेतरी सैरभैर होऊन जातो, त्याप्रमाणे त्या अर्जुनाची दशा दाखवलेली आहे आणि कुठेतरी त्याला ते ज्ञान दिलेलं आहे. म्हणून हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे भगवद्गीतेमध्ये. आणि म्हणून ही भगवद्गीता आपल्याला हे ज्ञान, म्हणून श्रीकृष्णांकडून ज्ञानप्राप्ती झाल्यावर अर्जुन मुक्त झालेला आहे. त्याला मोक्षाचा मार्ग मिळेल. त्याला पुन्हा या भौतिकतेमध्ये निश्चितच गुरफटून राहायला लागणार. पण तो एकरूप नाही होत. कुठेही हे एकरूपतेचं तुम्ही भगवद्गीतेत कुठेच तुम्हाला दिसणार नाही. कारण गुणात्मक दृष्ट्या आपण भगवंतांसारखे आहोत, पण परिमाणात्मक दृष्ट्या निश्चितच वेगळे आहोत. अछेद्योऽयममदाह्योऽयं क्लेद्यो शोष्य एव च नित्यः सर्वगतः नित्यः सर्वगतः स्थाणुः रचलोऽयं सनातनः. वाचू का? हा, वाचा मेरिता माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा आत्मा अविद्राव्य व न तुटणारा आहे आणि त्याला सुकविणे किंवा जाळणे ही शक्य नाही. हा नेहमी टिकणारा, सर्वव्यापी, अपरिवर्तनीय, निश्चल आणि नित्य सारखाच राहणारा आहे. तात्पर्य: अनुरूप आत्म्याचे हे सर्व गुणधर्म निश्चितपणे सिद्ध करतात की जीवात्मा हा परमात्म्याचा नित्य अनुरूप अंश असतो आणि त्यात काहीही बदल न होता तो नित्य अनुरूप अंशच राहतो. या बाबतीत अद्वैत सिद्धांत लागू करणे फार कठीण आहे, कारण स्वतंत्र जीवात्मा कधीच एकजिन्सी होऊ शकत नाही. भौतिक दोषांपासून मुक्त झाल्यावर अनुरूप आत्मा भगवंतांच्या दिव्य तेजोमय किरणांमध्ये आध्यात्मिक स्फुल्लिंग म्हणून राहू शकतो. परंतु जे बुद्धिमान जीवात्मे असतात ते भगवंतांच्या सानिध्यात राहण्यासाठी आध्यात्मिक लोकांमध्ये प्रवेश करतात. सर्वगतः सर्वव्यापो हा शब्द महत्वपूर्ण आहे, कारण भगवंतांच्या संपूर्ण सृष्टीमध्ये जीवात्मे आहेत. ही गोष्ट निसंशय आहे. ते भूमीवर, पाण्यामध्ये, हवेमध्ये, पृथ्वीच्या पोटात आणि अग्नीमध्येही राहतात. अग्नीमध्ये जीवात्म्यांचे निर्जीवीकरण होते हा सिद्धांत मान्य करता येत नाही. या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की आत्मा हा अग्नीद्वारे जाळला जात नाही. म्हणून ही गोष्ट निसंशय आहे की सूर्यग्रहावरही तेथे राहण्यास योग्य अशी शरीरे असलेले जीवात्मे आहेत. जर सूर्य गोलाकार वस्ती नसती तर सर्वगतः हा शब्द अर्थहीन झाला असता. हरे कृष्ण. सूर्य गोलावर, म्हणजे आपण म्हणतोय ना आता की सूर्यावर पुढे जाऊन आता आपले वैज्ञानिक पुढे मोदींनी जे आता पुढचं मला वाटतं आता आपला हा पूर्ण अचीवमेंट झाल्यानंतर सक्सेसफुल की आदित्य, आय थिंक येस असंच काहीतरी नाव आहे त्याचं, अशा पुढच्या याची पण अनाउन्समेंट केलेली आहे की सूर्यावरती आता जायचंय. आणि म्हणून इथे हा जो की भगवंतांच्या कृपेने मनुष्य का आहे बघा, मनुष्य बुद्धिमान मनुष्य, म्हणून आधीच्या पॅरेग्राफला आपण थोडंसं घेऊया की ही बुद्धिमत्ता जी आहे ही भगवंतांनी दिलेल्या ज्ञानामुळे, आपण भगवंतांचे अंश आहोत म्हणून भगवद्गीता जाणू शकतोय हो. भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचवली आहे भगवंतांनी, कारण आपण त्यांचे अंश आहोत.
आणि म्हणूनच अनुरूप आत्म्याचे हे सर्व गुणधर्म निश्चितपणे सिद्ध करतात की जीवात्मा हा परमात्म्याचा अंश असतो. तो अनुरूप अंश आहे हे निश्चित मानलं पाहिजे. मी म्हणजे भगवंत आहे असं मानणं चुकीचं आहे. म्हणूनच तिथे कुठेतरी अद्वैतवाद हा चुकीचं दर्शवलाय. कारण तिथे कुठेतरी एकरूप की मी देव बनू शकतो ही व्याख्या नाहीये. कारण आपण आणि भगवंत यांच्यामध्ये भगवंत आध्यात्मिक आहे हो, जे आपण आधीच्याही काही श्लोकांमध्ये जाणलं. भौतिकता आणि आध्यात्मिकता हा खूप मोठा फरक आहे आपल्यात आणि भगवंतांमध्ये. आणि म्हणूनच भौतिक दोषांपासून मुक्त झाल्यावरती मग ज्या वेळेला ज्या क्षणी त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये जो भक्त येतो, म्हणून ज्या पायऱ्या भगवंतांनी दिलेल्या ज्ञानामुळे चढायला लागतो तो भक्त, तेव्हा ज्या त्याच्या बुद्धिमत्तेने, कारण बुद्धिमत्ता ही एक मानवाचा वेगळेपण आहे. सगळ्या प्राण्यांपासून मानवाला बुद्धिमत्ता असणं हे त्याचं वेगळेपण आहे आणि म्हणूनच हा मनुष्य जन्माचा आपल्याला सत्कारणी लावायचा आहे. कारण त्या बुद्धिमत्तेनेच आपण भगवद्गीतेचं ज्ञान घेऊन कुठेतरी आध्यात्मिक पातळीवर उन्नती करू शकतो. आणि म्हणून हा जो अनुरूप आत्मा आहे हा भगवंतांच्या दिव्य तेजोमय किरणांमध्ये आध्यात्मिक स्फुल्लिंग म्हणून राहू शकतो. जे कोणी बुद्धिमान जीवात्मे आहेत, जसे आपले श्रीला प्रभुपाद, ज्यांनी ही भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे, ते भगवंतांचे अंश आणि कुठेतरी भगवत धामाला परतलेले आहे. आणि अशा यांना भगवत धामामध्ये त्यांना आध्यात्मिक लोकामध्ये प्रवेश मिळतो. जसं आपण प्रत्येकाचं जर स्वरूप जाण्याचा प्रयत्न केला, ज्या चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये तिथे गोस्वामी 6 गोस्वामी होऊन गेले. त्या गोस्वामींचं प्रत्येकाचं आध्यात्मिक स्वरूप आहे आणि ज्या काही सख्या, ज्या गोपिका आहेत, त्या प्रत्येकाचं मग सखी ललिता, विशाखा म्हणजे अर्जुनाला जर या अ, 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 म्हणजे द्वापार युगामध्ये जो अर्जुन होता त्याचं रूप नंतर सांगितलेलं आहे ते विशाखा सखी म्हणून, म्हणजे नंतर तो आहे की प्रत्येकाला म्हणजे त्याला भगवत धामामध्ये विशाखा सखी म्हणून की जी भगवंतांच्या अतिशय संलग्नतेमध्ये आहे. आणि म्हणून अशा अशा भक्तांना फक्त भगवंतांची सेवा, मग ते पृथ्वी तलावर असू दे, ते भगवंत धामाला असू दे, त्यांना फक्त भगवंतांच्या सेवेत राहायचं असतं. त्यांना कुठलाही मोक्ष सुद्धा मिळवायचा नसतो. म्हणजे त्यांना तेवढीही तुम्ही जेव्हा पुढे जाऊन अतिशय सुंदर असं जे भक्ती रसामृत सिंधू भक्तीविषयीचं खूप सुंदर असं जीव गोस्वामींनी लिहिलंय. जीव गोस्वामींनी का हो, म्हणजे त्या गोस्वामींपैकीच एकाने लिहिलंय. मला नाव क्षमस्व आता एकदम लक्षात येत नाहीये. पण अशा प्रकारे ज्या गोस्वामींनी याबद्दल वर्णन केलेलं आहे, की त्या भक्ताला मोक्ष मिळवण्याची सुद्धा अपेक्षा नसते. त्याला फक्त भगवत धाम म्हणजे भगवंतांच्या सेवेमध्ये राहायचं असतं. आणि म्हणूनच ती मोक्ष मिळो ना मिळो, पण मला भगवंतांच्या सान्निध्यामध्ये राहण्यासाठी मग त्याला आध्यात्मिक लोकामध्ये प्रवेश मिळतो. कारण कुठेही कुठलीच काय म्हणतात ना डिमांड नसते हो. फक्त भगवंतांची सेवा आणि जे करतोय ते भगवंतांच्या आनंदासाठी करतो. ही भावना ज्यांच्यामध्ये दृढ झालेली असते, ते निश्चितच त्या धामाला पोहोचू शकतात. आणि म्हणून इथे जो सर्वव्यापी, कारण एका अंशातनं भगवंतानी सगळं विश्वरूप सगळ्या विश्वाला व्यापलेलं आहे हो. सर्वव्यापी असे भगवंत आहेत, कारण त्या प्रत्येक अणुआत्म्यामध्ये परमात्म्याचा अंश आहे. त्या 84 लक्ष योनींमधील प्रत्येक जीवात्म्यामध्ये भगवंत अस्तित्वात आहेत परमात्मा स्वरूपात. जे मी म्हटलं गर्भोदकशाही विष्णू हे त्यांचं स्वरूप आहे. जेव्हा आपण गुणात्मक पुरुष अवतार जे आहेत ते महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. महाविष्णू जे आहेत ते कर्णोदकशाही, ज्या कारण समुद्रामध्ये ज्यांच्या नाभीतून प्रत्यक्ष ब्रह्माचा जन्म झालेला आहे आणि त्यानंतर ते कारणोदकशाही विष्णू आणि ज्यांच्या आणि जे गर्भोदकशाही विष्णू आहेत आणि क्षीरोदकशाही विष्णू असे 2 आहेत. तर त्याच्यामध्ये क्षीरोदकशाही विष्णू हे परमात्मा स्वरूपात आहेत आणि गर्भोदकशाही विष्णू जे आहेत ते प्रत्येक ब्रह्मांडामध्ये त्यांचं अस्तित्व आहे. खूप पुढे जाऊन आहे हे ज्ञान. मी थोडं तुम्हाला अजून विस्तृत करून सांगतेय म्हणून, कारण कुठेतरी राहवत नाही हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि तुमच्याशी शेअर करावं अशी खूप मनापासून इच्छा असते. म्हणून जितकं काही तुम्हाला संक्षिप्तदृष्ट्या सांगण्याचा प्रयत्न आहे, खूप खोलात शिरत नाही मी त्याच्या. पण हे पुरुष अवतार आहेत आणि हे हे विष्णूचे अवतार आहेत आणि त्याच्यातलं हे जे काही हा जो अवतार आहे हा परमात्मा स्वरूपातला आहे आणि तो आपल्याला वैकुंठ वासामध्ये, जसं मी म्हटलं की वैकुंठामध्ये जे विष्णूचं रूप आहे ते परमात्मा स्वरूप आहे आणि असा हा परमात्मा प्रत्येक हृदयामध्ये निवास करतो, ज्याचा आपण अंश आहोत. आणि म्हणून हा सर्वगतः, जर सूर्यावर पण वस्ती नसती तर हा
ही गोष्ट अर्थहीन झाली असती. म्हणून प्रत्येक ठिकाणी म्हणजे जीवात्मे जिथे आहे तिथे परमात्म्याचा अंश नक्कीच आहे. कारण तो परमात्म्याचाच अंश म्हणून जीवात्मा म्हणून जाणार. जसं पुढे जाऊन आपण बघणार आहोत की प्रकृती ही माता आहे आणि बीज देणारे पिता हे भगवंत आहेत, परमात्मा आहेत आणि त्यांनी या प्रकृतीला गर्भस्थ करून या जीवात्म्यांची निर्मिती केलेली अशी धारणा आहे. अव्यक्तोऽयम चिन्त्योऽयम विकार्योऽयम उच्यते तस्मादेवं विदित्वैनं नानुशोचन्त्युमर्हसि. हरे कृष्ण. मी वाचा वाचते वाचा ताई. वाचा ताई मी वाचा. वाचते. रसिका हा, हा. माताजी वाचतायत. हा, एकेकाने रसिका वाचा, हरकत नाही. प्लीज हा आत्मा अदृश्य हा आत्मा वाचा इशिता अदृश्य माताजी. कल्पनातीत वाचा हा वाचा. आत्मा हा आत्मा अदृश्य कल्पनातीत आणि अपरिवर्तनीय आहे असे म्हटले जाते. हे जाणून तू शरीराबद्दल शोक करू नकोस. पूर्वी वर्णिल्याप्रमाणे भौतिक गणनेनुसार जीवात्मा इतका सूक्ष्म आहे की अतिशक्तिशाली सूक्ष्मदर्शक यंत्रातूनही त्याला पाहणे शक्य नाही. यास्तव त्याला अव्यक्त म्हटले जाते. आत्म्याच्या अस्तित्वाविषयी विचार केला तर श्रुतीच्या प्रमाणापलीकडे किंवा वैदिक ज्ञानापलीकडे प्रायोगिकरित्या कोणालाही जीवात्म्याचे अस्तित्व प्रस्थापित करता येत नाही. आपण या सत्याचा स्वीकार केला पाहिजे. कारण आत्म्याचे अस्तित्व हे अनुभवगम्य सत्य असले तरी आत्म्याचे अस्तित्व जाणण्याचे इतर कोणतेही साधन नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला केवळ श्रेष्ठ प्रमाणांच्या आधारावर मान्य कराव्या लागतात. पित्याची ओळख ही मातेच्या प्रमाणा वाचून अन्य कोणत्याही मार्गाने होऊ शकत नाही. हे प्रत्येकाला मान्य करावेच लागेल. त्याचप्रमाणे वेदाध्ययनाविना आत्मज्ञान प्राप्तीचे इतर कोणतेही साधन नाही. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर आत्म्याला मानवीय प्रायोगिक ज्ञानाद्वारे जाणणे अशक्यप्राय आहे. आत्मा म्हणजेच चेतना तथा चेतन आहे आणि हे वैदिक विधान असल्यामुळे आपण मान्य केलेच पाहिजे. शरीरामध्ये अशी स्थित्यंतरे आढळतात तशी आत्म्यामध्ये आढळून येत नाहीत. आत्मा नित्य अपरिवर्तनीय असल्यामुळे तो अमर्यादित परमात्म्याच्या तुलनेत सूक्ष्म अणुरूपच राहतो. परमात्मा अमर्यादित अनंत आहे तर आत्मा मर्यादित सूक्ष्म रूप आहे. म्हणून हा अपरिवर्तनीय सूक्ष्म जीवात्मा परमात्म्याशी किंवा पुरुषोत्तम श्री भगवान यांच्याशी कधीच साम्य करू शकत नाही. आत्म्याच्या स्थायित्वाची संकल्पना दृढ करण्यासाठी या संकल्पनेचा वेदांमध्ये निरनिराळ्या प्रकारे पुनरुच्चार करण्यात आला आहे. कोणतीही गोष्ट वारंवार केल्याने आपण ती व्यवस्थित आणि अचूकपणे जाणू शकतो. हरे कृष्ण. नॉलेज एनलाइटन्स यू. कारण ज्ञानाने ती म्हणतो ना आपण की ज्ञानाच्या शस्त्राने त्या अज्ञान रूपी अंधकाराचा नाश करायचा आणि म्हणूनच ते ज्ञान खूप गरजेचं आहे. आणि हे ज्ञान श्रुती म्हणून ते म्हणतात श्रुती स्मृती पुराणोक्त. आणि म्हणून जे ऑथेंटिक ज्ञान आहे हे ऑथेंटिक ज्ञान फक्त वेद तुम्हाला देऊ शकतात. वेदांमध्ये लिहून ठेवलेले आहे. म्हणून वेदांत यज्ञ म्हणजे आपण पुढे जाऊन 15व्या अध्यायात खूप सुंदर आहे तो अध्याय की ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष भगवंत, वेदांचा अंत म्हणजे भगवंत. कारण वेदांना जाणणं म्हणजेच भगवंतांना जाणलंय. की म्हणूनच या आत्म्याला जाणणं ही सोपी गोष्ट नाही. की कुठलेही इन्स्ट्रुमेंट्स ज्याप्रमाणे इथे दिलंय की कुठल्याही साधनांद्वारे तुम्ही आत्म्याला डोळ्यांनी तर बघूच शकत नाही. तुम्ही फक्त सत्यरूप म्हणजे अनुभवगम्य सत्य आहे. कारण तुम्ही ते अनुभवू शकता. तुम्ही ती चेतना, तुम्ही ती चैतन्य अनुभवू शकता. परंतु तुमच्या अस्तित्वात, तुमच्या जाणत्या डोळ्यांना आणि तुमच्या नेकेड आईजना ते दिसू शकत नाही. हे अगदी काय म्हणतात ना काळ्या दगडावरची रेघ. आणि हे फॅक्ट आहे. जसं पित्याची ओळख ही मातेच्या प्रमाणाशिवाय कुठल्याच मार्गाने होऊ शकत नाही त्याचप्रमाणे हे ज्ञान आहे. आत्मज्ञान प्राप्ती ही वेदाध्ययनाशिवाय होऊ शकत नाही. पण मानणारे लोक नाहीयेत बरेच. आपण त्यांना मायावादी म्हणतो. आणि हे म्हणून मायावादी की जे भगवंतांचं अस्तित्वच मानत नाही. जसं मी प्रत्येक वेळी सांगते की भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. श्रद्धा असली तर त्या प्रेमापर्यंत पोहोचू शकाल जे भगवंतांप्रती प्रेम. आणि म्हणूनच ही श्रद्धा महत्वाची. तो दृढ विश्वास मगच संपादन करता येणार. आत्मा हा नित्य अपरिवर्तनीय आहे. इथे या आत्मा आणि परमात्म्याचा आपण जो फरक आधीही जाणला की भगवंत, जीवात्मा आणि परमात्मा. जीवात्मा हा परिवर्तनीय आहे. कारण कसं होतं की जीवात्म्यामध्ये नित्य बदल घडणं की हा देह आहे हा नश्वर आहे. बदल कशात घडतायत त्या देहामध्ये घडतात.
पण आत्मा हा नित्य अपरिवर्तनीय असल्यामुळे तो अमर्यादित अशा परमात्म्याच्या तुलनेत सूक्ष्म अणुरूपच राहतो. गुणात्मक दृष्ट्या तो परमात्माप्रमाणे आहे. आणि म्हणूनच परंतु तो भगवंतांची बरोबरी करू शकत नाही. आत्म्याच्या स्थायित्वाची कल्पना दृढ करण्यासाठी या संकल्पनेचा वेदांमध्ये निरनिराळ्या प्रकारे संदर्भ आपल्याला, जसे हे कठोपनिषद, श्वेताशत्रोपनिषद, त्यानंतर ब्रह्मसंहिता आहे, या सगळ्या वेदांमध्ये, प्रत्यक्ष भागवतामध्ये जिथे भगवंतांची स्तुती केलेली आहे. आणि म्हणूनच कोणतीही गोष्ट वारंवार केल्याने आपण तो व्यवस्थित आणि अचूकपणे जाणू शकतो. कारण या अनेक वेदांना जेव्हा सगळ्या जसं पुढे जाऊन प्रत्येक बऱ्याच श्लोकांमध्ये आपण जेव्हा नामस्मरणाचा हा यज्ञ जाणतो, की कलियुगाचा यज्ञ हा नामस्मरण आहे, याला पुष्टी अनेक अनेक वेदांमध्ये, अनेक अध्यायांमध्ये दिलेली आहे. मग तिथे चैतन्य चरितामृत आहे, तिथे ब्रह्मसंहिता आहे, हे उपनिषद सगळी आहेत. अशा प्रकारे प्रत्येक वेदामध्ये याला पुष्टी दिलेली आहे. आणि म्हणूनच पुढे जाऊन अर्जुनही भगवंतांना तेच सांगतायत की तुम्ही मला हे ज्ञान देतायत, पण इथे हे व्यास मुनी, असित मुनी, देवल मुनी, नारद मुनी यांनी हे लिहून ठेवलेलं आहे, तेच तुम्ही पण मला आता सांगताय की जे परम कारण, परम धाम, परम की कारणाचे कारण, परम कारण असे भगवंत आहे. अशा गोष्टीला आपण त्याप्रमाणे जाणतो आहोत. आणि म्हणून जेव्हा आपण या वेदाध्ययनाला करू, की या वेदांचं अध्ययन करू, आपण जेव्हा त्याचा अभ्यास करू, तेव्हाच आपण ते म्हणून ज्ञान गरजेचं आहे. ज्ञान हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून ह्या आणि योग्य प्रकारचं ज्ञान, म्हणून जसं आपण म्हणतो की उत्तम आध्यात्मिक गुरूंनी, ज्या प्रभुपादांनी आपल्यापर्यंत ही जशी आहे तशी, जसं त्या फळांचं उदाहरण, आंबा त्या झाडावरून टोपलीमध्ये जसाच्या तसा येण्यासाठी तो ठराविक जणांकडून अगदी व्यवस्थितपणे, तो अगदी काळजी घेऊन त्याला नीट त्या टोपलीपर्यंत आणलं पाहिजे. तसंच आपलं हे भगवद्गीतेचं ज्ञान प्रभुपादांनी आपल्यापर्यंत, श्रीकृष्णांच्या गुरुपरंपरेतून आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. हे यथार्थ असं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि हे यथार्थ ज्ञानच आपल्या बऱ्याच गोष्टींना क्लॅरिटी देऊ शकतं. आणि म्हणूनच आपण ते व्यवस्थित आणि अचूकपणे जाणू शकतो. अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैनं शोचितुमर्हसि. हरे कृष्ण. कोण वाचेल? रसिका माताजी मी वा- त्याची. तिने वाचलं आता, मी वाचू माताजी? हा हा, चालेल, तुम्ही वाचा. एकेकाने वाचा, हा. म्हणजे प्रत्येकाला चान्स हो मिळेल. हो हो. धन्यवाद. खूप आनंद आहे, तुम्ही सगळी सेवा देताय. खूप आनंद आहे. हरे कृष्ण. तथापि जरी तुला वाटते की आत्मा किंवा जीवनाची लक्षणे हा नित्य जन्मतो आणि नित्य मृत्यू होतो, तरी हे महाबाहो, तू शोक करणे योग्य नाही. तात्पर्य: बौद्धांप्रमाणेच नेहमी तत्वज्ञानी लोकांचा एक वर्ग आहे, जो शरीराव्यतिरिक्त आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वासच ठेवत नाही. असे दिसून येते की जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीता सांगितली, तेव्हाही अशा प्रकारचे तत्वज्ञानी अस्तित्वात होते आणि ते लोकायतिक व वैभाषिक म्हणून जाणले जात होते. अशा तत्ववेत्यांचे प्रतिपादन आहे की भौतिक संयोगाच्या एका विशिष्ट परिपक्व स्थितीत जीवनाची लक्षणे व्यक्त होतात. आधुनिक जडवादी वैज्ञानिक तसेच जडवादी तत्वज्ञानीही याचप्रमाणे प्रतिपादन करतात. त्यांच्या मताप्रमाणे शरीर म्हणजे भौतिक मूलतत्वांचे संमिश्रण आहे आणि भौतिक व रासायनिक मूलतत्वांच्या प्रक्रियेमुळे एका विशिष्ट अवस्थेत जीवनाची लक्षणे प्रगट होतात. मानुष्यशास्त्र या तत्वज्ञानावर आधारित आहे. सद्यस्थितीत याच तत्वज्ञानावर आधारलेले अनेक कल्पोकल्पित धर्म अमेरिकेत प्रचलित होत आहेत. असे हे कल्पोकल्पित धर्म शून्यवादी, अभक्त, बौद्धिक पंथावरही आधारित आहेत. वैभाषिक तत्वज्ञानाप्रमाणे जरी आत्म्याच्या अस्तित्वावर अर्जुनाचा विश्वास नसला तरी त्याला शोक करण्याचे काहीच कारण नाही. रसायनांचा ठराविक साठा नष्ट झाला म्हणून कोणी शोकही करत नाही किंवा आपले नियत कर्म करणेही थांबवत नाही. उलटपक्षी आधुनिक विज्ञानात आणि वैज्ञानिक युद्धात शत्रूवर विजय प्राप्त करण्यासाठी अनेक टन रसायने वाया घालवली जातात. वैभाषिक तत्वज्ञानाप्रमाणे शरीराच्या नाशाबरोबरच तथाकथित आत्माही नाश पावतो. म्हणून कोणत्याही परिस्थितीला अनुरूप जीवात्म्याबद्दलचा वैदिक निष्कर्ष अर्जुनाने स्वीकारला किंवा
त्याने आत्म्याच्या अस्तित्वावरच विश्वास ठेवला नाही, तरी त्याला शोक करण्याचे काहीच कारण नाही. या सिद्धांताप्रमाणे ज्या अर्थी प्रत्येक क्षणी जडद्रव्यापासून असंख्य जीव उत्पन्न होत आहेत आणि क्षणोक्षणी तितकेच जीव नष्ट होत आहेत, त्या अर्थी अशा घटनांबद्दल दुःखी होण्याची आवश्यकताच नाही. आत्म्याला पुनर्जन्मच नसता तर पितामह आणि गुरुजनांच्या हत्येच्या पातकांपासून अर्जुनाला भयभीत होण्याचे कारणच नव्हते. पण त्याच वेळी श्रीकृष्णांनी अर्जुनाला व्यंगपूर्वक महाबाहो म्हणून संबोधले, कारण त्याने वैदिक ज्ञानाला प्रतिकूल असणाऱ्या वैभाषिक तत्वज्ञानाचा स्वीकार केला नाही. क्षत्रिय या नात्याने अर्जुन वैदिक संस्कृतीशी संबंधित होता आणि तिचे पालन करणेच त्याला योग्य होते. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. पहिला पॅरेग्राफ पूर्णपणे आपल्याला मानुष्यक शास्त्राबद्दल सांगतो. मानुष्यक शास्त्र म्हणजे कुठेतरी भगवंतांनी इथे सांगितलंय अर्जुनाला, की मग हे जर सगळं, कारण ज्यांचा विश्वास नाहीये, जे फक्त शरीर रूपी धारणेशी निश्चित आहेत आणि ज्या आपण तत्वज्ञानी बौद्धांप्रमाणेच, मग जेव्हा हा बौद्ध धर्म आला आणि त्याच्यात मग जे मी तुम्हाला अद्वैतवाद आधी सांगितला, की मग आपण आणि भगवंत एकच आहोत आणि इथे कुठेतरी त्याच्याही पलीकडे जाऊन बरेच जण या आत्म्याचं अस्तित्वच न मानणारे आहेत आणि भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीता सांगितली तेव्हाही अशा प्रकारचे तत्वज्ञानी कुठेतरी अस्तित्वात होते, ज्यांना म्हटलं जातं की लोकायतिक किंवा वैभाषिक असं म्हणून जाणलं जातं. म्हणजे बेसिकली त्यांचं तत्वज्ञान काय होतं, की सगळं रासायनिक प्रक्रियेमुळे होतं, की या जड तत्वाशी म्हणजे पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल या जड तत्वांनी शरीर बनलेलं आहे आणि जड तत्वामध्येच काही रासायनिक बदल घडवून मग ती लक्षणं शरीरामध्ये निर्माण होतात आणि या शरीराचा अंत होतो आणि पुन्हा आत्मा येतच नाही आणि आत्म्याचाही अंत होतो. म्हणजे या सगळ्या तथाकथित कल्पना आहेत आणि आपण ज्याला म्हटलेलं आहे कपोलकल्पित अशा धर्म शून्यवादी अभक्त बौद्धिक पंथावर या सगळ्या आधारित आहेत आणि याच्यावर अनेक अभ्यासही केले गेलेले आहेत. परंतु मग अशा ज्ञानाला आधारित धरून सुद्धा भगवंत सांगतायत, मग तरीही या रासायनिक तत्वांचाच किंवा रासायनिक ज्या पदार्थांचा जर नाश होणार आहे, तर त्याच्यासाठी कशाला शोक करायला पाहिजे तुला? मग इतकी वाया, कारण त्याच्यावरती ते मारण्यासाठी सुद्धा अनेक रासायनिक तणांचाच वापर केला जातोय. मग अशा ज्या सगळ्या मूलभूत क्रिया जर त्या रासायनिक प्रक्रियांनीच होत असतील, तर त्याच्याविषयी कशाला शोक करायचा आहे? ते होणारी गोष्ट होतेच आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीला अनुरूप जीवात्म्याबद्दलचा वैदिक निष्कर्ष अर्जुनाने स्वीकारला किंवा त्याने आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास ठेवला नाही, तरी त्याला शोक करण्याची काही गरजच नव्हती. परंतु परंतु इथे अर्जुन हा महाबाहो आहे. कारण त्यांनी या वैदिक ज्ञानाला प्रतिकूल असणाऱ्या ज्ञानाला कुठेही पुष्टी दिलेली नाही. कारण तो दैवी स्वरूपाचा आहे. कारण तो दैवी स्वभावाचा आहे. क्षत्रिय ज्ञानाने अर्जुन वैदिक संस्कृतीशी संबंधित होता आणि त्याने तिचं पालन करणंच योग्यता मानली होती. त्याचं पालन करण्यातच धन्यता मानली होती. म्हणूनच तो भगवंतांना त्यांनी आपलं गुरु मानलेलं होतं. कारण परमतत्व, परमधाम कोण आहेत हे त्यांनी आधीच जाणलेलं होतं. इथे अर्जुनाला कन्व्हिन्स करण्याची कुठलीच गरज नव्हती. कारण ज्याने भगवंतांना, ज्या पांडवांनी इतक्या अवहेलना सहन केल्या, कारण फक्त भगवंत बरोबर आहेत आणि भगवंत आपल्या बरोबर आहेत हा दृढ निश्चय मनामध्ये, आणि म्हणून अनेक संकटांना तोंड दिलेलं आहे. जिथे प्रत्यक्ष कुंती माता, ज्या कुंती मातेची आपण प्रार्थना ऐकतो भागवतामध्ये, की मग भगवंताला की तू विस्मरणात जाऊ नयेस म्हणून तू मला अनेक दुःख दे, कारण त्या दुःखांमध्ये मी तुला स्मरतीये. म्हणून अशा प्रकारे कुंती मातेची भावना दाखवलेली आहे. त्या कुंती मातेच्या प्रार्थना आपल्याला भागवतामध्ये ऐकायला मिळतात. आणि खूप सुंदर असं कुंती महाराणीची शिकवण असं सुद्धा खूप छान पुस्तक आहे, ज्याचं वाचन आम्ही आमच्या स्पिरिच्युअल रिडिंग मध्ये केलेलं आहे. खूप सुंदर असं पुस्तक आहे. म्हणजे इथे कुठेतरी भगवंत कोण आहेत हे आधीच जाणलेलं होतं. त्या पांडवांना भगवंत वेगळे म्हणून कोणी सांगण्याची गरजच नव्हती. म्हणून 9 कारणांपैकी पहिलं कारण, विजयाचं कारण हे ऋषिकेश आहे. कारण जे सगळ्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवतात, स्वतःच्या इंद्रियांवरही आणि अर्जुनाच्या इंद्रियांवरही ज्याचं नियंत्रण आहे, असे भगवंत, असे ऋषिकेश आहे. आणि म्हणून तिथे विजय हा निश्चितच आहे. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्ममृतस्य च तस्मात् परिहार्येथे न त्वं शोचितुमर्हसि. आपण हा एक श्लोक घेऊन कदाचित थांबूया. कुणाला वाचायची इच्छा आहे? मला वाटते टर्न बाय टर्न जा. कोणी वाचलं मगाशी? इशिता माताजींनी वाचलं का? रसिका माताजी झाल्या.
विनिता माताजी तुम्ही वाचू शकता. हरे कृष्णा. हरे कृष्णा, माझा आवाज येत नाहीये का? येतोय माताजी. कोणी नाही वाचत आहे, वाचू का ठीक मी? आहे, तुम्ही वाचू शकता, हरकत नाही. काही हो. नेटवर्क इश्यू असेल, तुम्ही वाचू शकता. हा, मे बी. हरे कृष्णा. जो हरे कृष्ण. जन्माला आला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मृत झाला आहे त्याचा जन्म निश्चित आहे. म्हणून तुझ्या अपरिहार्य कर्तव्य पालनात तू शोक करणे योग्य नाही. तात्पर्य: मनुष्याला आपल्या आयुष्यातील कर्मानुसार जन्म घ्यावा लागतो आणि अशा कर्मांचा एक कालावधी संपला की दुसऱ्या कालावधीसाठी त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. या प्रकारे जन्म आणि मृत्यू यांचे चक्र मोक्षाच्या अभावी एकामागून एक फिरत राहते. अनावश्यक खून, हत्या आणि युद्ध या गोष्टी जन्म-मृत्यूच्या या चक्रामुळे समर्थनीय ठरत नाहीत. पण त्याचबरोबर न्याय आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मानव समाजात हिंसा आणि युद्ध अटळ आहे. भगवंताची इच्छा असल्यामुळे कुरुक्षेत्रावरील युद्ध हे अपरिहार्य होते आणि योग्य हेतूकरता लढणे हे क्षत्रियांचे कर्तव्य आहे. अर्जुन आपले योग्य कर्तव्य पालन करीत असल्याने आपल्या नातेवाईकांच्या हत्येमुळे आणि दुःखी आणि भयभीत का व्हावे त्याने दुःखी आणि भयभीत का व्हावे? कायदा भंग करणे हे त्याला योग्य नव्हते, कारण त्यामुळे ज्या पातकांची त्याला भीती वाटत होती, त्याची फळे त्याला भोगावी लागणार होती. आपल्या योग्य कर्तव्य पालनात कसर केल्याने तो आपल्या नातलगांचा मृत्यू टाळू शकत नव्हता आणि या प्रकारे चुकीच्या पंथाचा अवलंब केल्याने त्याचे पतनच झाले असते. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आणि म्हणून इथे जे आधीच्याही श्लोकामध्ये ज्याचा उल्लेख आहे पुन्हा, की जो जन्मला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे हो. कारण मनुष्य जन्म हा भौतिक ज्या पृथ्वी तलावर ज्या मृत्यूलोकावर मनुष्य जन्म घेतोय तिथे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे अशाश्वतम आहे हो. दुःखालयम अशाश्वत. आणि म्हणूनच इथे जन्म ज्याचा होतोय त्याचा मृत्यू हा निश्चितच आहे. म्हणून त्याचा शोक करण्याची तुला गरजच नाहीये. कारण जन्म, मृत्यू याचं चक्र मोक्षाच्या अभावी एकामागून एक फिरत राहतं. जो मनुष्य या कर्मबंधनात अडकतो आहे तो निश्चितच पुन्हा या मृत्यूलोकामध्ये जन्म घेतो. आणि म्हणूनच इथे भगवंतांची पण इथलं जे युद्ध आहे, मग जे पातक वाटतंय अर्जुनाला, जर त्याला असं कधी वाटलं असतं, जर त्याने योग्य हेतू, त्याचा जो हेतू आहे तो योग्य हेतू नसता तर. आणि म्हणून अर्जुन आपले योग्य कर्तव्य पालन करीत असल्याने मग त्याला कशाला वाटलं पाहिजे, मग त्याला का त्याने दुःखी व्हावं, का त्याने भयभीत व्हावं, असा प्रश्न विचारला जातो. कारण कायदा भंग करणे हे त्याला योग्य वाटत नव्हतं आणि ते बरोबरच आहे, त्याची भावनाही बरोबर होती. पण कधी त्यांनी केला असता, ज्या पातकाची त्याला भीती वाटत होती त्याची फळं त्याला भोगावी लागणार होती. म्हणजे कसं होतं, कर्माचं बंधन म्हणजे मी कर्म करतोय हे जर त्यांनी धरलंय की हे मी मारणार आहे त्याला आणि माझं म्हणजे माझ्या कर्माने ते मरणार आहे, त्याच्यामुळे त्याला त्या कर्मबंधनाची आणि त्या कर्माची फळंही भोगायला लागणार होती आणि त्या कर्मबंधनात तो अडकला जाणार होता. आणि त्याच्यामुळे काय होणार होतं, त्या कर्मपंथात चुकीच्या कर्मपथाचा अवलंब केल्याने त्याचं पतनच झालं असतं. त्याने जर त्यांचा मृत्यू केला नसता तर या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. पण इथे काय भगवंतांनी सांगितलेलं आहे की हे युद्ध अपरिहार्य होते आणि हे भगवंतांनी अधर्माविरुद्धचं युद्ध होतं, त्यामुळे क्षत्रिय म्हणून त्याने हे युद्ध करणं हे आवश्यकच होतं. आपल्या योग्य कर्तव्य पालनात कसर केल्याने तो आपल्या नातलगांचा मृत्यू टाळू शकत नव्हता. या प्रकारे चुकीच्या कर्मपथाचा अवलंब केल्याने म्हणजे आधीही पॅरेग्राफमध्ये भगवंतांनी सांगितलं की जन्म झालाय तिथे मृत्यू हा अटळ आहे. म्हणजे जरी आज ना उद्या त्यांचा मृत्यू होणं हे अटळ आहे आणि अर्जुनाने हा विचार करणं, हा जो विचार आहे ना, या विचारधारणेला भगवंतांनी अचूकता दिलेली आहे. आणि म्हणून त्याने जर ते पातक मानलं नाही तर त्याने भयभीत होण्याचं कारणच नाहीये. कारण त्याच्या हत्येमुळे त्यांनी दुःखी आणि पातकी स्वतःला धरूच नाही, मग त्यांनी भयभीत होऊच नाही. का व्हावं त्यांनी? कारण हे तो युद्ध करत होता हे अपरिहार्य होतं आणि हे अधर्माविरुद्धचं युद्ध होतं. हे जाणणं खूप गरजेचं आहे. हे योग्य प्रकारे विचार करून त्याची धारणा योग्य असणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. अजून एक श्लोक आपण घेऊया आणि मग मला वाटतं थांबता येईल आपल्याला. तर वाचा माताजी, सीता माताजी वाचू शकता तुम्ही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. समस्त जीव प्रारंभी अव्यक्त असतात. सॉरी, मी मध्यावस्था श्लोक वाचू का? एक मिनिट. हा. अव्यक्तादिनी भूतानि व्यक्त मध्यानि भारत अव्यक्तादि धनान्येव तत्र का परिदेवना. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. समस्त जीव प्रारंभी अव्यक्त असतात, मध्यावस्थेत व्यक्त असतात आणि विनाशानंतर पुन्हा अव्यक्त होतात. म्हणून शोक करण्याची काय आवश्यकता आहे? तात्पर्य: आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारे आणि आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारे असे तत्ववेत्यांचे दोन वर्ग जरी मानले तरी दोहोंच्या दृष्टीनेही शोक करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणाऱ्यांना वेदविद्येचे अनुयायी नास्तिक असे म्हणतात. तरीही केवळ वादविवादाकरता हा नास्तिकवादी सिद्धांत आपण स्वीकारला तरी शोक करण्याचे काहीच कारण नाही. आत्म्याचे स्वतंत्र अस्तित्व जोडले तर भौतिक तत्वे ही सृष्टीच्या निर्मितीपूर्वी अप्रकटच राहतात. ज्याप्रमाणे आकाशातून वायू उत्पन्न होतो, वायूपासून अग्नी, अग्नीपासून जल आणि जलापासून पृथ्वी उत्पन्न होते, त्याचप्रमाणे अव्यक्ताच्या या सूक्ष्मावस्थेतून अवस्था उत्पन्न होते. पृथ्वीपासून विविध प्रकारचे प्रगटीकरण होते. उदाहरणार्थ, पृथ्वीपासून प्रगट झालेली गगनचुंबी इमारत जेव्हा ती कोसळली जाते तेव्हा तिची प्रगटावस्था पुन्हा अप्रगट होते आणि सरतेशेवटी तिचे रूपांतर कणांमध्ये होते. शक्तीच्या अविनाशत्वाचा नियम, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी कायम राहतो, पण कालगतीला अनुसरून पदार्थ प्रगट होतात आणि अप्रगट होतात, हा फरक आहे. म्हणून प्रगटावस्था असो वा अप्रगटावस्था असो, कोणत्याही अवस्थेत शोक करण्याचे काय कारण? कसेही असले तरी अप्रगट अवस्थेतही पदार्थ नष्ट होत नाहीत. आरंभ आणि अंत या दोन्ही अवस्थेत तत्वे अव्यक्त राहतात. केवळ मध्यावस्थेत ती व्यक्त होतात आणि यामुळे कोणताही महत्त्वपूर्ण फरक पडत नाही. कालांतराने हे भौतिक शरीर नष्ट होते, पण आत्मा हा सनातन आहे. भगवद्गीतेत सांगितलेल्या या वैदिक निष्कर्षाचा आपण स्वीकार केला तर आपण नेहमी ध्यानात ठेवलं पाहिजे की शरीर हे एखाद्या वस्त्राप्रमाणे आहे आणि म्हणून वस्त्र बदलल्याने शोक करण्यात काय अर्थ आहे? सनातन आत्म्याच्या अस्तित्वाचा विचार केला तर या भौतिक शरीराला वास्तविक अस्तित्वच नाही. हे एका स्वप्नाप्रमाणे आहे. स्वप्नामध्ये आपल्याला वाटेल की आपण आकाशात उडत आहोत किंवा एखाद्या राजाप्रमाणे रथामध्ये विराजमान आहोत. परंतु जेव्हा आपल्याला जाग येते तेव्हा आपण पाहतो की आपण आकाशातही नाही किंवा रथामध्येही नाही. भौतिक शरीराला वास्तविक अस्तित्व नाही. या आधारावर वैदिक ज्ञान आत्मसाक्षात्कार प्राप्तीला प्रोत्साहन देते. म्हणून मनुष्याचा विश्वास आत्म्याच्या अस्तित्वावर असो वा नसो, शरीराच्या विनाशाबद्दल शोक करण्याचं काहीच कारण नाही. हरे हरे म्हणजे कृष्ण. दोन्ही भावनांनी भगवंतांनी सांगितलंय. भगवद्गीतेत भगवंत सांगतायत की तू शरीर नाही, आत्मा आहेस, आणि म्हणूनच ज्याप्रमाणे वस्त्र बदलली जातात तसं हा आत्मा शरीर बदलतो, जीवात्मा हा शरीर बदलतो. पण सांगितलंय कसं की पहिल्या पॅरेग्राफ मध्ये आपण जाणतो की अव्यक्त आणि व्यक्त होणं, प्रकट आणि अप्रकट होणं, कशा प्रकारे हा मध्यावस्थेत व्यक्त होतो. पण ज्याप्रमाणे सुरुवातीच्या अवस्थेत हा अव्यक्त असतो आणि नंतरही जेव्हा तो मनुष्य जो जेव्हा शरीर ते टाकतो तो जीवात्मा, त्या काळामध्ये तो पुन्हा अव्यक्त असतो आणि पुन्हा त्या मधल्या अवस्थेमध्ये शरीर जेव्हा त्याला देहरूपी असं शरीर मिळतं तेव्हा तो व्यक्त होतो परत. अशा प्रकारे मग अशाचा शोक करण्याची काय गरज आहे? म्हणजे कालांतराने. आणि मग ही भावना तर दाखवली की आत्म्याचं अस्तित्व असो वा नसो, आणि म्हणून प्रकटावस्था असो व अप्रकटावस्था असो, कोणत्याही अवस्थेमध्ये शोक करण्याचं कारण नाहीये. कारण ज्याप्रमाणे आपण जर आत्म्याचं अस्तित्व नाहीये, ते केमिकल्स आहेत आणि केमिकल रिॲक्शन्स आहेत, मग ठीक आहे, मग दॅट इज हाऊ इट इज, देन यू हॅव टू ऍक्सेप्ट इट. मग त्याच्यामध्ये कशासाठी शोक करायचा आहे? बट देन कसेही असले तरी अप्रकटावस्थेत पदार्थ नष्ट होत नाहीत. आरंभ आणि अंत या दोन्ही अवस्थेत तत्वे अव्यक्त राहतात. केवळ मध्यावस्थेमध्ये ती व्यक्त होतात. मग हा जो अव्यक्त आहे ना, हे अव्यक्त रूप जे आहे ते आपल्याला या 24 तत्वांमध्ये दिसतं. कारण जे आपण पुढे जाऊन ही गोष्ट अजून मी नंतर विश्लेषित करीन की जेव्हा अव्यक्त आणि मग जेव्हा हा भौतिक आपण जी प्रकृती आहे त्या प्रकृतीमध्ये जेव्हा तो येतो तेव्हा तो व्यक्त होतो. आणि तो या मोड्स ऑफ मटेरियल नेचर म्हणजे काय, तर त्रैगुणांनी तो व्यक्त होत असतो. या त्रिगुणांचा त्याच्यावरती प्रभाव असतो आणि म्हणून तो त्या मायेमध्ये अडकला जातो आणि म्हणून तो व्यक्त होतात आणि म्हणून त्या मध्यावस्थेमध्ये व्यक्त होतात. कोणताही महत्वपूर्ण असं घडत परत त्या अव्यक्त आणि 3 अवस्थांमध्ये खूप काही घडत नाही, म्हणून त्याचा शोक केला पाहिजे. आणि म्हणून भगवंत सांगतात की म्हणजे दोन्हीही सिच्युएशन्सला जरी बघितलं तरी पण आत्मा हा सनातन आहे. म्हणजे एकीकडे भगवद्गीता पूर्णपणे सांगतेय की
तू शरीर नसून आत्मा आहे आणि त्या आत्मसाक्षात्कारी भावनेला जेव्हा अर्जुन जाणणार आहे तेव्हा तो निश्चितच जाणेल की मी आत्म्याला मारूच शकत नाही. जे काही मी मारतो या शरीराला ते सुद्धा भगवंतांनी आधीच केलेलं आहे, मारलेलं आहे. मी फक्त साधन म्हणतोय त्यांचं. हे जेव्हा तो सव्यसाची म्हणजे जो धनुर्धर आहे, उत्तम धनुर्धर हे जेव्हा जाणतोय, तेव्हा तो निश्चितच त्याचा शोक करणार नाही ना. तो ज्ञानाने त्याला पूर्णपणे त्याची अज्ञानाची जी काय म्हणतात ना, ती ज्ञानाची दरवाजे सगळे उघडून अज्ञानरूपी अंधकार सगळा नाहीसा होणार आहे त्याचा. आणि म्हणूनच आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास असो वा नसो, शरीराच्या विनाशाबद्दल शोक करण्याचं काहीच कारण नाही. अशा प्रकारे या बऱ्याच श्लोकांमध्ये आपल्याला मला वाटतं आता 28 श्लोकांपर्यंत आपण आलेलो आहोत आणि तिथे शरीर आणि आत्मा याच्यातलाच फरक आणि मुख्य मुख्य हे ज्ञान जे दिलेलं आहे. पुढे जाऊन बाकी कारण तर भगवंत देणारच आहेत, कारण मीमांसा केली जाईल. पण हे गुह्य ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलंय. गुह्य गुह्यतरम आणि पुढे जाऊन राजगुह्य ज्ञानही भगवंत देत आहेत. ज्या 9व्या अध्यायाला राजगुह्य योग म्हटलेला आहे. पण सुरुवातीचं हे जे ज्ञान, गुह्य ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलंय की तू शरीर नाही आत्मा आहे. हा आत्मा एखाद्या वस्त्राप्रमाणे शरीर बदलतो. असं हे शरीर सगळं बदलत जातं, म्हणजे वस्त्र बदलत जातं. त्याप्रमाणे जसं त्या पाण्यात पडलेल्या पोहणाऱ्याची किंवा पाण्यात पडलेल्या माणसाचं जेव्हा मी उदाहरण देतो की तुम्ही तुम्ही त्या कपड्याला वाचवाल का नाही, तुम्ही त्या माणसाला वाचवाल. आणि म्हणूनच तो आत्मा हे अस्तित्व आहे ते आत्म्याने आहे. आणि भगवद्गीता आपल्याला याचंच ज्ञान देते. तर आपण 5:56 झालेत, तर आज आपण इथे थांबूया. कारण दुसरा अध्याय मी हळूहळू जाणार आहे. काळजी करू नका, कुठलेही घाई करणार नाही. अध्याय असे आहेत, पुढचे अध्याय खूप लहान आहेत, पण कुठलीही घाई न करता मला दुसरा अध्याय खूप सखोल स्वरूपात घ्यायचा आहे. त्यामुळे आपण इथे थांबूया आणि मी रेकॉर्डिंग थांबवते, शेअरिंग थांबवते. तुमचे प्रश्न काही असतील तर नक्की आपण एक 5-10 मिनिटं घेऊ.